Hello students, today's discussing the topic stack and queue data structure. A stack is a list of elements in which an element may be inserted or deleted only at one end, called the top of a stack. Means stack मध्ये आपण element insert or delete हे जे ऑपरेशन करणार आहोत ते आपण stack मध्ये करणार आहोत. Elements are removed from a stack in a reverse order of that in which they were inserted into the stack. It is generally referred as means last in a first out and first in a last out असे स्ट्रक्चर आपण यूज करून स्टॅक मध्ये एलिमेंट्स पुश ऑन पॉप ऑपरेशन मध्ये परफॉर्म करणार आहोत. नेक्स्ट, टू बेसिक ऑपरेशन असोसिएटेड विथ अ स्टॅक. फर्स्ट पुश मध्ये आपण काय करणार आहोत, टू इन्सर्ट एन एलिमेंट इनटू अ स्टॅक अँड सेकंड पॉप टू डिलीट एन एलिमेंट फ्रॉम अ स्टॅक. मीन्स जर तुम्हाला जो स्टॅक दिलेला आहे त्याच्यामध्ये एलिमेंट तुम्ही इन्सर्ट करताना पुश हे ऑपरेशन परफॉर्म करणार आहात आणि डिलीट करण्यासाठी पॉप हे ऑपरेशन परफॉर्म करणार आहात. नेक्स्ट, व्हॉट इज मीन बाय स्टॅक ते बघूया आपण. एक्झाममध्ये तुम्हाला व्हॉट इज अ स्टॅक इन अ डेटा स्ट्रक्चर असा क्वेश्चन 2 मार्क्ससाठी विचारला जाऊ शकतो. त्याचा आन्सर आहे अ स्टॅक इज अ बेसिक डेटा स्ट्रक्चर दॅट कॅन बी लॉजिकली थ्रू आउट ॲज अ लिनियर स्ट्रक्चर रिप्रेझेंटेड बाय अ रिअल फिजिकल स्टॅक. A structure where insertion and deletion of items take a place and one end called top of the stack. There are basically 3 operations that can be performed on a stack, means push, pop and top. असे हे 3 ऑपरेशन आपण परफॉर्म करतो स्टॅक मध्ये. नेक्स्ट, व्हॉट इज अ स्टॅक. Computing a stack is a data structure used to store a collection of objects. Individual item can be added and stored in the stack using a push operation. Stacks have a several applications in computer programming. List in a first out stack, for example, can be used to retrieve recently used object from a cache memory. Means तुम्हाला जर एखादे एक्झाम्पल सॉल्व करायला दिलं तर तुम्ही पुश, पॉप अँड टॉप हे 3 ऑपरेशन यूज करून स्टॅक सॉल्व करायचं आहे. नेक्स्ट आपण बघूया की पुश, पॉप अँड टॉप हे ऑपरेशन कसे परफॉर्म होतात ते. जी स्टॅकचे आपण फिगर बघत आहात त्याच्यात आपल्याला एलिमेंट दिलेले आहे 1 2 3 4 5. त्याच्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल आपण 1 हा इन्सर्ट केला, त्याच्यानंतर 2 हा इन्सर्ट केला, 3 इन्सर्ट केला, 4 इन्सर्ट केला, 5 इन्सर्ट केला, असे 1 बाय 1 एलिमेंट इन्सर्ट केले. टॉपचा एलिमेंट कोणता आहे आपला, टॉपचा एलिमेंट आपला 5 आहे. नेक्स्ट, नल एलिमेंट कोणता आहे आपला 1 आहे. अँड 2 ऑपरेशन परफॉर्म करतो आपण स्टॅकमध्ये, फर्स्ट इन लास्ट आउट अँड लास्ट इन फर्स्ट आउट. आणि 2 ऑपरेशन मीन्स पॉपमध्ये आपण जर तुम्हाला एलिमेंट फॉर एक्झाम्पल 3 जर डिलीट करायचा असेल तर तुम्ही पॉप हे ऑपरेशन यूज करून स्टॅक सॉल्व करू शकता. तर 3 जर डिलीट केला तर आपलं ऑपरेशन काय येणार आहे, 1 2 4 5 हे आपलं पॉपचं ऑपरेशन येणार आहे. आणि जर पुश केला आपण एखादा एलिमेंट जर ॲड केला तर आपल्या ऑपरेशन काय येणार आहे, 5 नंतर जर आपण 6 ॲड केला तर आपलं पुशचं ॲन्सर काय येणार आहे 1 2 3 4 5 6 असा आपला आपण स्टॅक सॉल्व करणार आहोत. नेक्स्ट, क्यू. What is a queue in a data structure? Queue is an abstract data structure somewhat similar to the stack. Stack हे स्टॅक हे कॉलम फॉर्ममध्ये असतो रिप्रेझेंट केलेला आणि क्यू हा रो फॉर्ममध्ये आपण रिप्रेझेंट करतो. अ क्यू इज ओपन ॲट बोथ इट्स एंड. वन एंड इज ऑलवेजली यूज टू इन्सर्ट डेटा. जो इन्सर्ट डेटा करतो त्याला एन क्यू म्हणतो अँड द अदर इज यूज टू रिमूव्ह डेटा, त्याला डी क्यू म्हणतो आपण. क्यू फॉलोज फर्स्ट इन फर्स्ट आउट. द डेटा आयटम स्टोअर फर्स्ट विल बी ॲक्सेस फर्स्ट. नेक्स्ट, आपण डायग्रॅमेटिकली फॉर्ममध्ये बघूया की इन्सर्ट डेटा केल्यानंतर ती फिगर कशी दिसते आणि रिमूव्ह डेटा जर तुम्ही केला तर आपण डी क्यू म्हणतो ते बघूया. आता आपण ज्या 1 2 3 4 5 रो बघत आहोत. आपण जर एखादा
इलेमेंट इन्सर्ट करायचा असेल तर इन क्यू तुम्हाला रिप्रेझेंट करताना दिसलोय बघा, आणि त्याला बॅक सिम्बॉल त्यांनी बॅक नोटेशन दिलेलं आहे. आणि डी क्यू एखादं जर डिलीट करायचं असेल तर तुम्ही बॅक साईडने एखादा इलेमेंट डिलीट करू शकता. नेक्स्ट, व्हॉट इज अ क्यू अँड इट्स टाईप. अ क्यू इज अ फर्स्ट इन फर्स्ट आउट डेटा स्ट्रक्चर. द इलेमेंट दॅट इज ॲडेड फर्स्ट विल बी डिलीटेड फर्स्ट. द बेसिक क्यू ऑपरेशन अँड एन क्यू. एन क्यू मीन्स insertion and DQ means deletion. The element in a queue are arranged sequentially and hence queue are said to be a linear data structure. This called as a queue. क्यूचं एक्झाम्पल बघूया आपल्याला 4 एलिमेंट्स क्यू दिलेला आहे. ए बी सी डी आपण रो फॉर्ममध्ये ते राईट डाऊन करून घेतलेले आहे. ए हा फ्रंट इलेमेंट आहे आणि डी हा रेअर इलेमेंट आहे. मीन्स लास्टवाल्या इलेमेंटला आपण रेअर इलेमेंट म्हणतो आणि स्टार्टिंगच्या इलेमेंटला आपण फ्रंट इलेमेंट म्हणतो. नेक्स्ट, सेकंड पॉईंट, सपोज ए इज डिलीटेड फ्रॉम अ क्यू. आपण जो आपल्याला ए बी सी डी दिलेला आहे त्याच्यातून जर आपण ए डिलीट केला तर आपला क्यू काय आलेला आहे, नंतर रिझल्ट काय आला, बी सी डी. बी इज अ फ्रंट इलेमेंट आणि डी इज अ रेअर इलेमेंट. नेक्स्ट, थर्ड पॉईंट, ई अँड एफ इलेमेंट आर ॲडेड. ई अँड एफ इलेमेंट जर आपण ॲड केले तर आपला क्यू काय येणार आहे, बी सी डी. नंतर आपण ई अँड एफ इलेमेंट ॲड केले तर आपला बी हा फ्रंट इलेमेंट आहे अँड एफ हा रेअर इलेमेंट आहे. नेक्स्ट, आपण डिलीट ऑपरेशन परफॉर्म केल्यानंतर बी इज अ डिलीटेड. जो आपला क्यू आहे त्याच्यानंतर बी हा आपण डिलीट केला तर बी डिलीट केल्यानंतर आपला नेक्स्ट काय आहे लेटर, सी डी ई एफ. सी हा फ्रंट इलेमेंट आला आणि एफ हा रेअर इलेमेंट आला. दिस इज अ क्यू ऑपरेशन. क्यू ऑपरेशन असं परफॉर्म होतं. फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर हे लेटर आहे काही जर इलेमेंट 1 2 3 4 अशा फॉर्ममध्ये जरी दिले तरी तुम्ही डिलीट, इन्सर्ट आणि ॲडेड असंच करायचं आहे. नेक्स्ट, तुम्हाला एक्झाममध्ये स्टॅक अँड क्यूचा डिफरन्स विचारला जाऊ शकतो. आपण ते बघूया 5 मार्क्ससाठी. फर्स्ट पॉईंट, ऑब्जेक्ट आर इन्सर्टेड अँड रिमूव्ह ॲट द सेम एंड. क्यूमध्ये ऑब्जेक्ट आर इन्सर्टेड अँड रिमूव्ह फ्रॉम द डिफरंट एंड्स. सेकंड पॉईंट, इन स्टॅक ओनली वन पॉइंटर इज यूज्ड. इन पॉइंटर्स टू बी टॉप ऑफ द स्टॅक. आणि क्यूमध्ये इन क्यूज 2 डिफरंट पॉइंटर्स आर यूज्ड फ्रॉम अ फ्रंट अँड रेअर एंड्स. मीन्स क्यूमध्ये 2 इलेमेंट्स यूज होतात, फ्रंट आणि रेअर. तसं स्टॅकमध्ये फक्त एकच इलेमेंट यूज होतो, तो म्हणजे टॉप. थर्ड पॉईंट, इन स्टॅक द लास्ट इन्सर्टेड ऑब्जेक्ट इज अ फर्स्ट टू कम आउट. इन अ क्यू द ऑब्जेक्ट इन्सर्टेड फर्स्ट इन अ फर्स्ट डिलीटेड. फोर्थ पॉईंट, स्टॅक फॉलोज लास्ट इन अ फर्स्ट आउट ऑर्डर. क्यू फॉलोइंग द फर्स्ट इन अ फर्स्ट आउट. स्टॅक हा लास्ट इन अ फर्स्ट आउट असतो, क्यू हा फर्स्ट इन अ फर्स्ट आउट असतो. स्टॅक ऑपरेशन आर कॉल्ड ॲज अ पुश अँड पॉप ऑपरेशन. क्यू ऑपरेशन आर कॉल्ड ॲज अ एन क्यू अँड डी क्यू. मीन्स मेथड सेम आहे बट त्याचे नेम वेगवेगळे आहे. पुश अँड पॉपचे जे वर्क करता इन्सर्ट अँड डिलीटच करता आणि एन क्यू आणि डी क्यू हे सुद्धा इन्सर्ट अँड डिलीटच करता बट नेम त्यांनी वेगवेगळे सजेस्ट केलेले आहे. 6 पॉईंट, स्टॅक आर अ व्हर्च्युअलाइज्ड ॲज व्हर्टिकली कलेक्शन अँड क्यू आर अ व्हर्च्युअलाइज्ड अँड हॉरिझॉन्टली कलेक्शन. 7 पॉईंट, कलेक्शन ऑफ अ डिनर प्लेट्स ॲट अ वेडिंग रिसेप्शन इन अँड एक्झाम्पल ऑफ अ स्टॅक. आणि क्यूचं एक्झाम्पल, पीपल स्टँडिंग इन अ फाईल टू बोर्ड अ बस इन अँड एक्झाम्पल ऑफ अ क्यू. नेक्स्ट, स्टॅक और ॲरे. स्टॅक अँड ॲरेचा डिफरन्स बघूया आपण. अ स्टॅक इज अ लिनियर डेटा स्ट्रक्चर रिप्रेझेंटेड बाय अ सिक्वेन्शियली कलेक्शन ऑफ एलिमेंट्स इन अ फिक्स्ड ऑर्डर. ॲरेमध्ये फिक्स्ड व्हॅल्यू नसते. अँड ॲरे इज अ कलेक्शन ऑफ अ रिलेटेड डेटा व्हॅल्यूज कॉल्ड एलिमेंट्स इच आयडेंटिफाय अँड इंडेक्स ॲरे. ॲरेमध्ये आपण इंडेक्स रिप्रेझेंट करतो आणि स्टॅकमध्ये आपण इलेमेंट सिक्वेन्शियली रिप्रेझेंट करतो. सेकंड पॉईंट, द ऑब्जेक्ट आर अरेंज इन अ वे दॅट दे कॅन बी ॲडेड अँड रिमूव्ह फ्रॉम द एंड ओनली. ॲरे, the object are arranged in a way so that they can be accessed anytime in a random fashion. Third point, the element can be added or removed in a list in a first out order.
meaning the last in a one, the first to be accessed and the first one can be accessed last. Array मध्ये it is a random access operation, everything gets down to the beginning of the array. Fourth point, in supports two basic operation, push and pop to the remove items from the stack. and array मध्ये insertion, deletion, traversing, sorting, searching, merging etc. आपण हे ऑपरेशन परफॉर्म करतो. नेक्स्ट पॉइंट, लास्ट पॉइंट, इट मे बी कंटेन व्हॅल्यूज दॅट बिलॉंग टू द डिफरंट डेटा टाइप्स and array मध्ये it contains value the same data types. Next, difference between single linked list and array. First point, element are stored in the linear order accessible with a link. array मध्ये stored in a linear order accessible with the index. Second point, do not have a fixed size. array ची फिक्स साइज असते. सिंगल लिंक लिस्ट मध्ये cannot access the previous element directly. array मध्ये आपण ॲक्सेस करतो प्रीवियस एलिमेंट. अँड लास्ट पॉइंट, नो बायनरी सर्च. ॲरे मध्ये आपण बायनरी सर्च करतो. नेक्स्ट, आपला लेसन इथे कंप्लीट झालेला आहे. तर आपण ओव्हरव्ह्यू इन अ डेटा स्ट्रक्चर. डेटा स्ट्रक्चर हे लेसनमध्ये आपण कोणकोणते पॉईंट बघितले ते बघूया. व्हॉट इज मीन बाय डेटा स्ट्रक्चर? इज अ कलेक्शन ऑफ अ एलिमेंट टू द रायटिंग टू द प्रोग्राम. इट इज अ हाय लेवल लँग्वेज. मीन्स डेटा स्ट्रक्चर इज हाय लेवल लँग्वेज आहे. डेटा स्ट्रक्चरमध्ये आपण डेटा स्ट्रक्चरचे ऑपरेशन बघितले. डेटा स्ट्रक्चरचे ऑपरेशन कोणकोणते आहे तर फर्स्ट ट्रॅव्हर्सिंग, सेकंड सर्चिंग, इन्सर्टिंग, डिलीटिंग, सॉर्टिंग अँड मर्चिंग. नेक्स्ट आपण अल्गोरिदमिक नोटेशन बघितले. अल्गोरिदम कसं आपण क्रिएट करतो, अल्गोरिदमचे स्टेप बघितल्या. स्टेप, कंट्रोल, एक्झिस्ट, कमांड, व्हेरिएबल, इनपुट, आउटपुट, प्रोसिजर and control structure, sequence logic, selection logic, double alternatives. Next आपण arrays बघितले. what is mean by arrays? The arrays is a collection of elements is called as a array. A linear array is a list of a finite number of a homogeneous data element. आपण arrayचे जसे डेटा स्ट्रक्चरचे ऑपरेशन बघितले तसे arrayचे सुद्धा बेसिक्स ऑपरेशन कोणकोणते आहे ते बघितले. नेक्स्ट आपण बबल सॉर्टिंग बघितलं. बबल सॉर्टिंगचा आपण एक्झाम्पल सुद्धा बघितलेला आहे. बबल सॉर्टिंगची कॉम्प्लेक्सिटी काय आहे तर O(n²) ही कॉम्प्लेक्सिटी बबल सॉर्टिंगची आहे. बायनरी सर्च बघितलं. बायनरी सर्च नंतर आपण पॉइंटर ॲरेज काय आहे ते बघितलं. पॉइंटर ॲरेजमध्ये रेकॉर्ड काय आहे ते बघितलं. रेकॉर्ड मीन्स रेकॉर्ड इज अ कलेक्शन ऑफ अ रिलेटेड डेटा आयटम्स इज कॉल्ड ॲज अ रेकॉर्ड. देन नेक्स्ट पॉईंट बघितला आपण लिंक लिस्टचा. लिंक लिस्ट हे रो फॉर्ममध्ये आपण एलिमेंट्स इन्सर्ट अँड डिलीट करू शकतो. नेक्स्ट आपण ट्री डेटा स्ट्रक्चर बघितलं. ट्री डेटा स्ट्रक्चरमध्ये आपण नोड, रूट कशाला म्हणतात, नोड कशाला म्हणतात, चाइल्ड, लेफ्ट चाइल्ड, राईट चाइल्ड, पॅरेंट, लीफ नोड, सिबलिंग्स, पॅरेंट, लेव्हल, राईट सिबलिंग्स कोणते ते बघितले. टाइप्स ऑफ अ ट्री, ट्रीचे टाइप्स बघितले आपण. देर आर 4 टाइप्स, नल ट्री, बायनरी ट्री, ऑर्डर ट्री अँड नॉन ऑर्डर ट्री. त्याच्यानंतर व्हॉट इज मीन बाय बायनरी ट्री? बायनरी ट्रीचे आपण 2 पार्ट्स बघितले. कंप्लीट बायनरी ट्री अँड एक्सटेंडेड बायनरी ट्री. रिप्रेझेंटिंग बायनरी ट्री इन अ मेमरी. रिप्रेझेंटिंग कशी करतात, कोणकोणते पार्ट्स आहेत ते बघितले. लिंक लिस्ट रिप्रेझेंटेशन अँड सिक्वेन्शियली रिप्रेझेंटेशन. अँड लास्ट वन मेन पार्ट्स इन अ डेटा स्ट्रक्चर, स्टॅक अँड क्यू डेटा स्ट्रक्चर. व्हॉट इज मीन बाय स्टॅक अँड व्हॉट इज मीन बाय क्यू? स्टॅकमध्ये आपण लिस्ट इन अ फर्स्ट आउट ऑपरेशन करतो आणि क्यूमध्ये आपण फर्स्ट इन अ लास्ट ऑपरेशन परफॉर्म करतो. स्टॅकमध्ये आपण पुश अँड पॉप ऑपरेशन परफॉर्म करतो आणि क्यूमध्ये आपण NQ आणि DQ हे ऑपरेशन परफॉर्म करतो. तरी काही तुम्हाला अडचण असल्यास किंवा काही प्रॉब्लेम असल्यास तुम्ही डिस्कस करून किंवा आपण गुगल मीट जर घेतली तर त्याच्यावर तुम्ही मला क्वेश्चन विचारू शकता. थँक्यू स्टुडंट्स.